खूपदा आपण मेडिकलमधून कफ सिरप घेतो किंवा घरामध्ये एखादं कफ सिरप अवेलेबल असेल तर ते आपण आपल्या बालकांना देतो. परंतु कफ सिरपमध्ये खूप सारे प्रकार असतात. काही कफ सिरप हे सेंट्रल नर्वस सिस्टीम म्हणजे मेंदूवरती ऍक्ट करतात, जेणेकरून खोकल्याची उबळच येणार नाही. काही कफ सिरप असे असतात जे एअरवेजमध्ये म्हणजे श्वासनलिकेमध्ये काम करतात आणि त्यांचा वेगळा उपाय असतो. याशिवाय जेव्हा खोकल्याची उबळ तर आपण थांबवतो, परंतु त्याच्यामुळे हे सर्व इन्फेक्शन छातीमध्ये साठून त्याच्यामुळे पुन्हा न्यूमोनिया होण्याचे चान्सेस होऊ शकतात. त्यामुळे असे कफ सिरप शक्यतो घरी कधीच देऊ नयेत. हे शक्यतो डॉक्टरांच्या सल्ल्यानेच दिले पाहिजेत.